या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत टायझर। नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकण सात लाईव्ह। बातमीपत्रात आपलं स्वागत। सुरुवात करूया हेडलाईन्सनं। हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर। नाउ एक्सपिरियन्स sheer softness of टायझर सुपर सॉफ्ट शर्ट्स। मुंबई गोवा महामार्गाची मंत्री रवींद्र चव्हाण यांनी केली पाहणी। निलेश राणेंच्या विरोधात दत्ता सामंतांचा कुटील डाव, हरी खोबरेकर यांचं टीकास्त्र आणि भर पावसात पाणी टंचाई। हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर। नाउ एक्सपिरियन्स sheer softness of टायझर सुपर सॉफ्ट शर्ट्स। आता पाहूया सविस्तर बातम्या। आता डोळ्यांच्या सर्व आजारांवर अत्याधुनिक उपचार कणकवलीत, तेही अगदी माफक दरात। नॅप आय हॉस्पिटल मिरज संचलित विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटर मध्ये आजपर्यंत 15,000च्या वर डोळ्यांची ऑपरेशन्स, विना टाका विना इंजेक्शन मोतीबिंदू शस्त्रक्रिया, डोळे तपासणी, चष्मा, तिरळेपणा आणि डोळ्यांच्या सर्व आजारांवर उपचार, डायबेटिक आणि उच्च रक्तदाब असलेल्या रुग्णांवरही डोळ्यांचे उपचार। आजच संपर्क करा विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटर, प्रहार कार्यालयाच्या शेजारी, सनराइज टॉवर, श्रीधर नाईक चौक, मुंबई गोवा हायवेवर, कणकवली। दर्शको नमस्कार, मी आता आहे पनवेल येथे आणि तुम्ही पाहू शकतात की हा मुंबई गोवा महामार्ग आहे माझ्या मागे आणि माझ्या पाठीमागे तुम्ही पाहू शकतात। तर सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण हे आज पुन्हा एकदा मुंबई गोवा महामार्गाची पाहणी करणार आहेत आणि त्यासाठी ते आता पनवेल येथे आहेत। पनवेल येथून ते या महामार्गाची पाहणी करणार आहेत। अगदी पनवेल ते अगदी इंदापूरपर्यंत ते महामार्गाची पाहणी करणार आहेत। माझ्या तुम्ही पाहू शकता दर्शको कशा पद्धतीने सध्या अगदी युद्ध पातळीवर या महामार्गाचं काम सुरू आहे। तुम्ही पाहू शकता दर्शको अगदी युद्ध पातळीवर या महामार्गाचं काम सुरू झालेलं आहे। अगदी गणेशोत्सवापूर्वी एकेरी वाहतूक काही करून या महामार्गावरून सुरू करणार अशा पद्धतीचं आश्वासन हे बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांनी दिलेलं होतं आणि त्या पद्धतीने इथे हे बांधकाम आता रस्त्याचं अगदी युद्ध पातळीवर हा रस्त्याचं काम सुरू आहे। तुम्ही पाहू शकता रवींद्र चव्हाण स्वतः या रस्त्यावर उतरलेले आहेत आणि आता ते पुन्हा एकदा पाहणी करणार आहेत। जाण्यासाठी गाव दोन्ही बाजूला आहे, जाण्यासाठी काही लोकांनी या सगळ्या गोष्टी सर्वांची पूर्तता कशी करता येऊ शकते या सगळ्या विषयाला गेली एक वर्ष आम्ही प्रत्यक्षपणे रस्त्यावरती आणि आमच्या ऑफिसमध्ये म्हणजे मंत्रालयात सर्व भागांमध्ये या सगळ्यांच्या बैठका घेऊन या सगळ्या गोष्टींना न्याय कसा देता येईल, भूसंपादनाची प्रक्रिया 100% कशी पूर्ण होईल या सगळ्या गोष्टी केल्या आहेत। त्यामुळे आता अडथळा काही नाही, फक्त काम जलद गतीने व्हायला हवं। यंत्रसामुग्री रस्त्यावरती आहे, यंत्रसामुग्री रस्त्यावरती असल्यामुळे सगळी कॉन्ट्रॅक्टर पूर्ण ताकदीने काम करतात। सर, यंत्रसामुग्री आहे, आता अडथळा कुठला नाही आहे आणि काम टप्प्यात आहे, असं असतानाही मनसेने राज ठाकरे यांनी मुंबई गोवा महामार्गाचं आंदोलन छेडलेलं आहे, पदयात्रा काढणार आहेत। एकंदरीत त्याची गरज वाटते का तुम्हाला, काय म्हणाल? मी या सर्व गोष्टींवरती बोलणं योग्य नाही, परंतु एक गोष्ट फार महत्त्वाची आहे की आम्ही वारंवार जे सांगतो आहे की रस्त्याचं काम गणपतीच्या अगोदर पूर्ण होणार आहे। लोकशाही मार्गाने आंदोलन करण्याचा अधिकार प्रत्येकाला आहे, त्यामुळे त्यांनी लोकशाही मार्गाने आंदोलन करण्यासाठी काहीही अडचण नाही। परंतु या आंदोलनाची ज्यावेळेला सुरुवात झाली, ती सुरुवात कशी झाली तर आंदोलन करत असताना त्यांनी बऱ्याच ठिकाणी तोडफोड केली। आमचं फक्त विनम्रपणे एवढीच विनंती आहे की आपण असं काही करू नका। याचा अर्थ की आपण ज्यावेळेला असं कराल त्यावेळेला
कदाचित काय होतं की या ठिकाणी असणारी यंत्रसामुग्री ही काही आम्ही बऱ्याच लोकांना रिक्वेस्ट केली आहे की बाबा हे यासाठी आम्हाला मदत करा. त्यामुळे अनेकांनी स्वतःच्या मशिनरी यामध्ये टाकून आम्हाला मदत करतायत, सहकार्य करतायत, कोकणवासियांना सहकार्य करतात. त्यामुळे फक्त आम्ही विनम्र अशी विनंती केली. त्यामुळे लोकशाही पद्धतीने आंदोलन करण्यासाठी कोणाची अडचण नाही आणि आम्हाला त्यामध्ये काही म्हणजे त्यांनी करू नये असं माझं मत आहे. नक्कीच सर, शेवटच्या टप्प्यामध्ये असलेलं हे काम आणि गणपती वासियांसाठी केलेलं आश्वासन 100% पूर्ण होणार आहे. काम सुद्धा प्रगतीपथावर आहे. आज तुम्ही पाहणी दौरा पूर्ण करताय, तिसरा दौरा तुमचा आहे आणि तुम्ही करत असलेल्या दौऱ्याचा नक्कीच अधिकारी वर्ग आणि मान्यतामुळे काम अजून अधिक जलदगतीने होईल असा विश्वास वाटतो. हा गेल्या काही दिवसामध्ये जवळजवळ म्हणजे जागेवरती मशीन्स कशा टप्प्यामध्ये काम करतात. हा पाहणी दौरा कितवा दौरा यासाठी नाही आहे. हा पाहणी दौरा यासाठी आहे. मी ज्यावेळेला पनवेल ऑफिसमध्ये बसलो होतो त्यावेळेला अधिकाऱ्यांबरोबर त्यांच्याशी चर्चा केली. कॉन्ट्रॅक्टर प्रत्यक्षात जो काम करतोय त्याच्याशी चर्चा केली. त्याच्याशी चर्चा करत असताना कोणत्या भागांमध्ये आता काम सुरू आहे, वाशी नाक्यापासून पुढचं काम किती दिवसात पूर्ण होणार आहे, ब्रिजवरती मॅस्टेक कधीपर्यंत टाकून होणार आहे, या सगळ्या गोष्टी हे या 42 किलोमीटरमध्ये या सगळ्या गोष्टी कशा पूर्ण होणार आहेत किंवा कशा पद्धतीने काम होणार आहे या सगळ्या गोष्टीची चर्चा करणं आणि त्यांना एक धीर देणं की बाबा रे आम्हाला कोणत्याही परिस्थितीत हे काम पूर्ण करायचं, कोणत्याही परिस्थितीत काम पूर्ण करायचं. कॉन्ट्रॅक्टरचं काम करणारच आहे, परंतु त्यांना कुठेतरी एक कॉन्फिडंट देणं फार गरजेचं असतं की आम्हाला फार गरजेचं आहे, तुम्ही थोडीशी तुमची ताकद वाढवा, तुम्ही स्वतःची जरा एफर्ट्स जास्त द्या असं सांगितल्यानं थोडंसं त्यांच्यामध्ये पण थोडासा हुरूप येतो. आता तुम्ही पाहिलं असेल ते कॉन्ट्रॅक्टर त्यांना असं स्वतःला वाटायला लागलं आहे की नाही आम्हाला सुद्धा काम पूर्ण करायला पाहिजे. हा एक जो कॉन्फिडन्स जो द्यायला पाहिजे तो देण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही वारंवार येऊन मी येतो आहे. माझ्याबरोबर असणारे सर्व अधिकारी वर्ग, सचिव लेवलचे सर्व अधिकारी सुद्धा स्वतः रस्त्यावरती येतात आणि ते स्वतः पाहत आहेत की काम कुठपर्यंत पूर्ण झालं आहे, कशा पद्धतीने पूर्ण झालं आहे, अडचणी काय आहेत, या सगळ्या गोष्टी तपासणं फार गरजेचं आहे. तर पाहू शकतात कशा पद्धतीने हा दौरा अगदी रवींद्र चव्हाण यांचा सुरू आहे. अगदी पनवेल येथून ह्या रस्त्याला या पाहणी दौऱ्याला सुरुवात झालेली आहे. खरं तर हा त्यांचा 8वा दौरा आहे. एकंदरीत सर्व अधिकारी बांधकाम विभागाचे आणि सर्व कॉन्ट्रॅक्टर यांना सोबत घेऊन त्यांचा हा दौरा अगदी युद्धपातळीवर काही करून हे फार एक मोठं चॅलेंज त्यांच्यासमोर आहे. खरं तर अगदी पनवेल ते इंदापूरपर्यंत हा असा आजचा दौरा आहे आणि एकंदरीत सर्व अधिकारी कॉन्ट्रॅक्टर या दौऱ्यामध्ये सहभागी झालेले आहेत आणि अगदी झंझावती असा हा दौरा आहे. खरं तर रवींद्र चव्हाण यांनी अगदी ठामपणे सांगितलेलं आहे की काही करून गणेशोत्सवापूर्वी हा आपण रस्ता एकेरी वाहतूक या मुंबई गोवा महामार्गावरून सुरू होणार आणि एक फार मोठं आव्हान त्यांच्यासमोर आहे आणि त्यामुळे अगदी दिवस रात्र या कामाची पाहणी ते करण्यासाठी रस्त्यावर उतरत आहेत. खरं तर आज त्यांचा हा पाहिला असेल तर आज एकंदरीत जर पाहिलं असेल तर आज हा त्यांचा 8वा दौरा आहे, पाहणी दौरा आहे. जर पाहिलं असेल तर उद्या मनसेचे नेते अगदी युवा नेते अमित ठाकरे यांचा खरं तर या मुंबई गोवा महामार्गावर कोकण जागर हा पदयात्रा त्यांनी ठेवलेली आहे आणि याच पदयात्रेच्याच पार्श्वभूमीवर खरं तर आज रवींद्र चव्हाण यांनी हा दौरा आयोजित केलेला आहे. एकंदरीत महामार्गाची आतापर्यंत झालेले जे काही काम आहे त्याची त्यांनी पाहणी केलेली आहे. जिथे कुठे अडचणी येत आहेत तर तिथे सर्व त्या जे संबंधित कॉन्ट्रॅक्टर आहेत किंवा त्या विभागाचे सर्व अधिकारी आहेत त्यांना एकत्र घेऊन त्यावर तातडीने तोडगा कसा काढता येईल या संदर्भात ते चर्चा करत आहेत. खरं तर आज सकाळी या दौऱ्याला त्यांची सुरुवात झाली. पनवेल येथील शासकीय विश्रामगृहात त्यांनी सर्वप्रथम सर्व बांधकामचे सर्व अधिकारी यांना बोलवून घेतलं होतं आणि त्याचबरोबर
कॉन्ट्रॅक्टर यांना बोलवून घेतलं होतं. त्यांच्यासोबत त्यांनी एक अर्धा तास चर्चा केली की एकंदरीत आतापर्यंत काम कुठपर्यंत आलेलं या हे केले. तुम्ही पाहू शकतात हा महामार्ग आहे आणि या महामार्गावर अशा पद्धतीने अजूनही खड्ड्यांचं साम्राज्य आहेत आणि त्यातून पाहिलं असेल तर फार बिकट अवस्था देखील आहे हायवेची झालेली. कारण ज्या पद्धतीने आता अगदी पावसाळ्याचे हे दिवस सुरू आहेत आणि त्यामध्ये हे युद्ध पातळीवर काम सुरू आहे. मी आमच्या दर्शकांना दाखवू इच्छितो की अशा पद्धतीने आता हे फलक लावण्यात आलेले आहे, मोठमोठे बॅनर लावण्यात आलेले. अमित ठाकरे यांच्या या कोकण पदयात्रा दौऱ्याचे असे मोठे मुंबई गोवा मार्गावर हे असे मोठ्या प्रमाणात फलक झळकविण्यात आलेले आहे आणि खऱ्या अर्थानं उद्यापासून त्यांची कोकण जागर ही पदयात्रा सुरू होणार आहेत. आणि त्याच पार्श्वभूमीवर आज खुद्द बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांनी हा पाहणी दौरा आयोजित केलेला आहे. सकाळी त्यांनी अगदी पनवेल सर्किट हाऊस येथून या दौऱ्याची त्यांची पाहणी दौरा त्यांचा सुरू झालेला आहे. तो आता अगदी इंदापूरपर्यंत ते संपूर्ण या आतापर्यंत झालेल्या कामाची पाहणी करणार आहेत. अजून कुठेही काही अडचणी येत असतील तर त्या अडचणींचा निपटारा देखील या दौऱ्यात ते करणार आहेत आणि त्यामुळे सर्व अधिकारी व त्याचबरोबर कॉन्ट्रॅक्टर यांना सोबत घेऊन हा दौरा त्यांचा होत आहे. निश्चितच अगदी युद्ध पातळीवर कामाला सर्व यंत्रणा लागलेल्या आहेत. ज्या आवश्यक असणाऱ्या अतिशय महत्त्वाच्या ज्या मशिनरी आहेत त्या देखील इथे तैनात करण्यात आलेल्या आहेत आणि काही करून गणेश चतुर्थी सणापूर्वी हा मुंबई गोवा मार्गावरील रखडलेला हा जो प्रश्न आहे बरीच वर्ष रखडलेला आहे. 2008 पासून खऱ्या अर्थानं या रस्त्याला सुरुवात झाली होती, मात्र अद्याप तो महामार्ग अजून सुरू झालेला नाही आणि अगदी ज्या पद्धतीने गेल्या काही दिवसापासून यावर संतप्त प्रतिक्रिया उमटत आहेत. खरं तर कोकणातील सर्वात मोठा सण म्हणजे गणेशोत्सव आहे आणि या गणेशोत्सवाला जाणाऱ्या चाकरमानांना आजही या रस्त्यावरून जाताना अतिशय खड्ड्याचं साम्राज्य पसरलेले आहे आणि अतिशय बिकट अवस्था या रस्त्याची झालेली आहे आणि त्याला कुठेतरी चाकरमानी फार या त्रस्त झालेले होते आणि त्यांचा संताप हा व्यक्त होत होता. आज सकाळी 8 वाजता खरं तर सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांनी पुन्हा एकदा मुंबई गोवा महामार्गाच्या एकूणच चाललेल्या युद्धपातळीवर चाललेल्या कामाच्या पाहणीसाठी दौरा सुरू केला. खरं तर 8 वाजता हा दौरा सुरू झाला अगदी पनवेल शासकीय विश्रामगृहाच्या इथून आणि आता खरं अगदी 12 वाजायला आलेले आहेत. मात्र हा दौरा सुरू झाल्यापासून आता जर पाहिलं असेल तर अगदी आता आम्ही पनवेल थोडंसं क्रॉस करून आता अगदीच पेनपर्यंत पोहोचू. अजून पेन इथून एक 4 ते 5 किलोमीटर आहे. मात्र गेले 3 तास हा दौरा वाहतूक कोंडीमध्ये अडकलेला आहे. तुम्हाला मी दाखवू इच्छितो, आमच्या सर्व दर्शकांना दाखवू इच्छितो की कशा पद्धतीने वाहतूक कोंडी आता इथे सुरू आहे. खरं तर पूर्णपणे या वाहतूक कोंडीमध्ये आत्ता 3 तास गेलेले आहेत. खरं तर हा इथे म्हणजे गणेशोत्सवापूर्वी महामार्गाचा एक लेन ही पूर्णपणे सुरू करण्यात येईल अशा पद्धतीचं आश्वासन हे रवींद्र चव्हाण यांनी दिलं होतं. त्यामुळे तुम्हाला दाखवू इच्छितो की सध्या एका लेनचं काम थोडं सुरू आहे आणि मी आमच्या दर्शकांना दाखवू इच्छितो. तर हा मुंबई गोवा महामार्ग आहे ज्याचं काम आता सुरू आहे. तर हा मुंबई गोवा महामार्गाचा हा चौपदरीकरणाचं हे काम सुरू आहे. तर एका बाजूची लेन जी आहे ती गणेशोत्सवापूर्वी सुरू करू अशा पद्धतीचं आश्वासन हे सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांनी दिलेलं होतं आणि त्या पद्धतीने हा एक लेनचं काम सध्या सुरू झालेलं आहे. ते तुम्ही पाहू शकता कशा पद्धतीने हे अगदी कॉन्क्रीटचा हा रस्ता बनविण्यात आलेला आहे आणि मात्र याचा मोठा फटका, कारण हे आत्ताच काम झालेलं आहे आणि त्यामुळे पूर्णपणे एका बाजूची वाहतूक ही पूर्णपणे बंद करण्यात आलेली आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. महालक्ष्मी तथास्तु मॉलची रक्षाबंधन स्पेशल ऑफर 7 सप्टेंबर पर्यंत मर्यादित. अवश्य भेट द्या. महालक्ष्मी तथास्तु गारमेंट अँड एप्रेस, आदित्य बिझनेस सेंटर, गांधी चौक, सावंतवाडी. मोबाईल 9860 2593 76 7588 44 81 18. मळगाव येथील गणेश चित्रशाळेत हाती गणपती साकारण्याचं काम मूर्तिकार उमेश कोंडिये आणि त्यांचे सहकारी करताय. पाहूया. मळगावमधल्या प्रथमेश गणेश चित्रशाळेत आपण आहोत आणि ती आपण पाहतोय तर संपूर्ण चित्रशाळेत जे कलाकार आहेत, मूर्तिकार आहेत, ते बाप्पाला साकारताना आपल्याला पाहायला मिळतात. मोठी लगबग सुरू आहे. अगदी 15 ते 20 दिवस त्यांच्या हातात आहे आणि हे सगळे गणपती त्यांचं रंगकाम करणं, ते साकारणं याच्यासाठी लगबग सुरू असताना आपल्याला पाहायला मिळते. या गणेश मूर्ती शाळेतले एक मूर्तिकार उमेश कोंडिये आपल्यासोबत आहेत. काय सांगाल, हाती गणपती तुम्ही बनवताय आणि बनवताना दिसताय, तर ही नेमकी संकल्पना काय आहे हाती गणपतीची? हाती म्हणजे फोटो आणून देतात आमच्याकडे. तसा हवा असेल तर एक आम्ही तयार करतो. मग एक साधारण 1-2-3 दिवस त्याला जातात आणि नंतर क्लिअर करतो. म्हणजे सर्व एका गणपतीसाठी 5 दिवस होतात. नक्कीच. गेली किती वर्ष तुम्ही इथे कार्यरत आहात? या मूर्तिशाळेच्या माध्यमातून या मूर्त्या तयार केल्या जातात. मी आता 10 वर्ष आणि आधी काका आमचे 30 वर्ष, जवळपास 40 वर्ष आमचं चालू आहे. कशी काय आवड निर्माण झाली या मूर्तिकलेत येण्याची किंवा मातीमध्ये हात घालण्याची इच्छा कधी झाली? आधी काका आमचे करायचे गणपती, पण अचानक आम्ही लहान असतानाच काका आमचे गेले. म्हणजे मी 10वी-12वी असताना. त्यामुळे एक मग करावं लागलं आणि आवड होती पूर्वीपासून. नक्कीच. आज इथे किती गणपती तयार होत आहेत? सगळेच मातीचे दिसत आहेत. आणि कुठल्या कुठल्या भागातनं तुमच्याकडे म्हणजे मूर्तीसाठी मागणी असते, गणेश भक्त येत असतात? आता माझ्याकडे साधारण 150 मूर्त्या असतात आणि पंचक्रोशांबी, मळगाव, तळवडा, निरवडे, इंसुली अशा सगळ्या, आणि थोड्या मूर्त्या गोव्यामध्ये असतात. अगदी 15-20 दिवस शिल्लक राहिलेले आहेत आणि लगबग सुरू आहे. हे सगळं काम पूर्ण होण्यासाठी कशी तुम्ही मेहनत घेता? किती जण इथे कार्यरत आहेत? आम्ही आता 5-6 जण कार्यरत आहोत इकडे आणि साधारण 21 दिवसाचा कालावधी लागतो. फक्त काय होतं, जर लवकर सुरू करतो कशाला, लाईट्सची गडबड असते जरा. आता पण लाईट्स केली. नक्कीच. एक महागाई आणि सगळा आपण पाहतो, म्हणजे प्रत्येकावर त्याचा परिणाम होत असतो. वाढते कलरचे भाव, मातीचे भाव किंवा कारागीर, हे सगळं बघता हे सगळं कसं मॅनेज करता? थोडं ॲडजस्टमेंट करावी लागते. कसं आहे, कलरचे रेट वाढतात, पण आपण कस्टमर जास्त आम्ही लगेच एकदम जास्त वाढ करू शकत नाही ना. त्यामुळे थोडं सांभाळून ॲडजस्टमेंट करावी लागते. POP किंवा अनेक प्रकार आता गणेश मूर्त्यांमध्ये आलेले असताना हाती गणपतीची मागणी किती गणेश भक्तांकडनं होते आणि आजही अधिक प्रमाणात त्याचं आहे का? कसं आहे, प्लॅस्टर हे पेंटराने स्वतः सुरू केलं आहे. लोकांना तेवढं माहिती नव्हतं. आता पेंटरांकडे माणसं कमी असल्यामुळे हे पटकन काम होतं, त्यामुळे प्लॅस्टरकडे लोक बरेच जण वळतात. आणि कोल्हापूरला बऱ्याचशा मूर्त्या पटकन अवेलेबल होतात. आणल्यात, फिनिशिंग करून लगेच पेंटिंग करता येईल. म्हणजे आपण मे महिन्यापासून पण तुम्ही पेंटिंग करू शकता. मातीकामात तसं नाही. मातीकाम आम्ही लवकर सुरू केलं तर गणपती हिटिंगमुळे ब्रेक होतात, त्याने तडे येतात त्या. आता पण यंदा तेच प्रॉब्लेम झाला आहे. पाऊस हल्ली कमी असल्यामुळे बरेचसे गणपती क्रॅक झाले जातात. गणेश चित्रशाळेत आपण पाहतो अनेक गणपती बाप्पा आपल्याला दिसतात आणि ते साकारतात. अगदी या ठिकाणी रंगकाम सुद्धा सुरू आहे आणि लगबग आपल्याला पाहायला मिळतं. असं अनेक मूर्तिकार इथे आहेत जे ही मूर्ती घडवण्यासाठी, बाप्पाला साकारण्यासाठी मेहनत घेतात. एक मांजरेकर म्हणून एक मूर्तिकार इथे आहेत. काय सांगाल, किती वर्ष तुम्ही इथे कार्यरत आहात? इकडे 12 वर्ष झाली कार्यरत आहे. पहिल्यांदा मालक असायचे आबा कोणी म्हणून, ते शाळा चालवायचे, म्हणजे त्यांची शाळा असायची.
ते डायरेक्टर, दिग्दर्शक आणि नाटकामध्ये ते अप्रतिम आपली कला सादर करायची. आणि त्यांचं नेपथ्य पण आहे. प्रत्येक गावोगावी जिल्ह्यात त्यांचं प्रसिद्धी त्यांना मिळालेली आहे. नक्कीच इथे आता किती मूर्त्या आहेत आणि हे जे नवीन कलाकार आहेत जगदीप कोंडी यांनी सांगितलं तसं आपण पाहतो बदलती टेक्नॉलॉजी, बदलती हे सगळं POP वगैरे हे पाहता आजही हे कलाकार मातीत काम करतात. त्याच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं एक ज्येष्ठ मूर्तिकार म्हणून? सध्या आता या ह्याच्यात कसं इकडे आपल्या कोकण भागात जास्त मातीचं हे होतं, पूजन होते, POPचं कमी प्रमाणात. मग अशी मी बोलत होतो ना आबा कोण्याबद्दल, ते आता हयात नाहीत. त्याच्यानंतर आम्ही इथे काम करायला चालू केलं. त्याच्यानंतर हा त्यांचा पुतण्या तो चालवतो, उमेश कोणी. आम्ही इकडे आपलं असं म्हणजे लहान बालपणापासून त्यांच्या घरचंच कसं आम्ही इकडे काम करतो. बरोबर. काय वाटतं तुम्ही बनवलेली मूर्ती जेव्हा पूजली जाते आणि उत्सव केला जातो तेव्हा पुजली तेव्हा जरा प्रसन्न आणि मनाचं जरा म्हणजे आम्ही एवढं ते माती कामात जरा बघितल्यावर थोडंसं आम्हाला पण एकदम आपुलकी आम्ही बनवली मूर्ती, ते बघितल्यावर जरा समाधान होतं. नक्कीच मूर्तिकारांच्या घरचा गणपती कसा असतो आणि उत्सव कसा असतो, कारण तुम्ही अगदी गणपतीच्या दिवसापर्यंतच चित्रशाळेत असता, त्यामुळे काही नाही तसं प्रसन्न वातावरण असतं. इतर काम आम्हाला बरोबर शक्य करून देतो. बरोबर. नक्कीच एकंदरीत आपण पाहतो अनेक कलाकार आपल्याला इथे लाडक्या गणरायाला साकारताना दिसत आहेत. अगदी काहीच दिवस शिल्लक राहिल्यामुळे मोठी लगबग जी आहे ती गणेश चित्रशाळांमध्ये पाहायला मिळतं. अनेक गणेश भक्त आपल्या बाप्पाची मूर्ती पाहण्यासाठी सुद्धा इथे येताना आपल्याला पाहायला मिळतात. एकंदरीतच मोठा उत्साह हा गणेश उत्सवाचा कोकणात असतो आणि त्यानिमित्तानं अनेक मूर्तिकार, अनेक कलाकार आजही मातीपासून मूर्ती बनवताना आपल्याला या ठिकाणी दिसून येतात. कॅमेरामन साहिल बागवेसह विनायक गावस, कोकण 7 लाईव्ह, सावंतवाडी. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. अरविंद साडी सेंटर आता सावंतवाडी. लग्नाचा मुहूर्त आमच्या येथूनच सुरू होतो. अरविंद महासेल 22 ऑगस्ट ते 5 सप्टेंबर पर्यंत. बायपण भारी देवा स्पेशल साड्या फक्त 200 रुपयात. बेंगलोर, मऊ, बनारस, मुंबई, हैदराबाद, अहमदाबाद, पाली, मालेगाव, धुळे, नागपूर, बनहट्टी, बेळगाव, दिंडीगल, सेलम, मधुराई, कोईमतूर. बनारसी साडी 300 रुपयाच्या फक्त 1000 रुपयात. सिंधू साडी 600 रुपयात 2 नग. विमल परकर फक्त 100 रुपयात 1 नग. साऊथ इंडियन 3000 रुपयाच्या फक्त 1000 रुपयात. पेशवाई सिल्क साडी फक्त 999 मध्ये. कॉटन गाऊन फक्त 500 रुपयात 3 नग. कॉटन वायल मंगळसूत्र साडी 500 रुपयात 2 नग. हँडलूम चटई 300 रुपयात 2 नग. पायपुसणी 100 रुपयात 3 नग. सिंगल ब्लँकेट 1000 रुपयात 4 नग. डबल ब्लँकेट 1000 रुपयात 3 नग. सिंगल बेडशीट 300 रुपयात 2 नग. डबल बेडशीट उशी कव्हर सहित 600 रुपयात 2 नग. होलसेल आणि रिटेल फॅन्सी साड्या, सुटिंग, शर्टिंग आणि हँडलूम ठिकाण एक, व्हरायटी अनेक. पॅन्ट शर्ट कापड 700 रुपयाला 2 नग. सेलचं ठिकाण वैश्य भवन, गवळी तिठा, सावंतवाडी, सिंधुदुर्ग. संपर्क 9922 33 85 00 आणि 92 84 74 64 47. आमचे दुकान गांधीनगर, कोल्हापूर इथं आहे. अरविंद साडी सेंटर, गाळा नंबर B16, न्यू श्री गुरुनानक मार्केट, गांधीनगर, कोल्हापूर. गोकुळ दूध संघाची दर्जेदार दुग्ध उत्पादने, गोकुळ दूध, दही, तूप, दूध पावडर, कुकिंग बटर, टेबल बटर, पनीर, इलायची श्रीखंड, आंबा श्रीखंड, फ्रूट श्रीखंड, ताक आणि लस्सी. गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी. गोकुळ लई भारी.
सावंतवाडी येथील वैश्यभवनमध्ये सुरू झालेल्या अरविंद साडी सेलला मोठा प्रतिसाद मिळालेला पाहायला मिळतोय. पाहूयात. अरविंदचा महासेल आज सावंतवाडीमध्ये सुरू झालेला आहे. 22 ऑगस्ट ते 5 सप्टेंबर पर्यंत हा महासेल आहे. विविध प्रकारच्या ज्या साड्या आहे याचं फुलं दालन जे आहे हे या ठिकाणी पाहायला मिळते. मोठ्या प्रमाणात ग्राहकांची गर्दी पाहायला मिळते. अरविंद साडी सेंटर जे कोल्हापूरचं साडी सेंटर आहे त्यामध्ये बायपण बारी देवाच्या साड्या पण इथे उपलब्ध आहेत. वेगवेगळ्या प्रकारच्या साड्या, ड्रेस मटेरियल, याशिवाय स्त्रियांबरोबर पुरुषांसाठी विविध प्रकारचे जे कपडे आहेत हे उपलब्ध आहेत. बनारसी साल असेल, सिंधू साडी असेल, विमल परकर असेल, पायपुसणी, चटई, सिंगल ब्लँकेट पासून डबल ब्लँकेट असेल, सिंगल बेडशीट, डबल बेडशीट, होलसेल आणि रिटेलच्या फॅन्सी साड्या आणि शूटिंग शर्टिंग याशिवाय हँडलूम पण उपलब्ध आहेत. आणि मोठा प्रतिसाद जो आहे ग्राहकांचा पाहायला मिळतो. तोबा गर्दी ग्राहकांनी केलेली आहे. कोणकोणत्या साहित्याने कपडे उपलब्ध आहे आपल्यासोबत अरविंद महासेलचे हे साडी सेंटरचे मालक उपस्थित आहेत. काय सांगाल, किती दिवस सेल आहे आणि काय काय उपलब्ध आहे इथे? आपला सेल आता 5 तारीखपर्यंत आहे. 22 तारीखला आपण चालू केलं आहे आणि चांगला प्रतिसाद गिरायकचा आहे आपल्या इथे. आणि बनारस 200 रुपयापासून ते 3000 ते 4000 पर्यंत साडी आपल्या इथे उपलब्ध आहे. कुर्ती आहे, ब्लँकेट आहे, बेडशीट आहे, सगळं रेंज आपल्या इथे उपलब्ध आहे. साड्या कुठच्या प्रकारच्या आहेत आणि त्याची रेंज काय पासून आहे? आपल्या इथे 200 रुपयापासून साडी सुरुवात आहे. त्यानंतर पैठणी आहे, बनारस आहे, बेंगलोर आहे, शालू आहे, कांजीवरम आहे, साऊथ इंडियन आहे. भरपूर रेंज मध्ये साडी आहे. प्रिंट मध्ये कॅटलॉग वगैरे सगळे दिसाचं वगैरे मिळणार आपल्याला. दर पण कमी आहे एकदम रिजनेबल रेट आहे. होलसेल रेट मध्ये आपल्याला मिळणार आहे साहेब सगळं. ओके. साऊथ इंडियनच्या साड्या 3000च्या याच्यावर 1000 फ्री ऑफर आहेत. अजून काय काय ऑफर्स आहे आणि ही ऑफर काय नाही? आणि आपल्या इथं शालू 3000चा 1000 रुपयामध्ये आपल्याला मिळणार आहे. आणि साऊथ इंडियन पण सेम साडी 1000 रुपये मिळणार आहे. शालूची प्राइस काय आहे? कितीपासून कितीपर्यंत? शालू 3000 पासून सुरुवात आहे. तर आपण ते सेलसाठी स्पेशल ऑफर मध्ये 1000 रुपये लावलेला आहे. 1500, 2000 सगळी रेंज आपल्या इथं उपलब्ध आहे. जिल्ह्यामध्ये तुमचं दुसरं सेल आहे, कसा प्रतिसाद मिळतो? एकदम खूप छान प्रतिसाद आहे इथं. हा जो शालू आहे याची काय प्राइस आहेत आणि काय काय कलर याच्यामध्ये व्हरायटी आहेत काय सांगा? कांजीवरम वर्क आहे. याची मार्केट प्राइस 2500-3000 आहे. आपण ही 1000 रुपयामध्ये उपलब्ध केलेली आहे. कलर किती? त्याच्यामध्ये कमीत कमी 15 ते 20 कलरचा सेट येते साहेब. प्रतिसाद आहे लोक? हो, 100%. खूप छान प्रतिसाद आहे. हे बघा, साडी पण मस्त आहे, पूर्ण वर्क. हे बघा, शेवटपर्यंत वर्क मध्ये कांजीवरम वर्क आहे. त्याला पूर्ण रेंज मध्ये उपलब्ध आहे. पाय पण याच्या पण साड्या उपलब्ध आहेत. हो. किती कलर्स आहेत काय सांगा? त्याच्यामध्ये मधला बेस एक येणार. कॉन्ट्रास्ट आपल्याला कमीत कमी 6 ते 7 बघायला मिळणार. हे बघा, एकदम स्टँडर्ड मध्ये. ही साऊथ इंडियन मध्ये येणार. हे बघा, ही फक्त 800 रुपयाला आपल्या इथं मार्केटमध्ये मिळणार आहे. फॅन्सी मध्ये फक्त 800 रुपये. मार्केटला 1500, 1600 किंवा असं विक्री होऊ शकते. आपण 800 रुपयामध्ये सेलला काढले. मुंबईमध्ये जी साडी जर घेतली, मुंबई, पुणे, कोल्हापूर, मुंबईला जर घेतली सरासरी 2-2.5 रुपये आपल्याला लागणार. हिला आपण आपल्या सेलमध्ये 800 रुपये फक्त आपण लावलेली. एवढ्या कमी दरामध्ये सेल ठेवण्याचा काय नेमका उद्देश आहे? गिरायकला स्वस्त मिळण्यासाठी फक्त, बाकी काही उद्देश नाही. क्वालिटी चांगली आणि स्वस्त देण्याचा प्रयत्न करूया, बाकी काही वेगळं काही नाही. कॉटन साड्या उपलब्ध आहेत? हो, आहे की. कॉटन मध्ये मागचं
टोटल फॅन्सी रेंज आहे. ही कॉटन साडी हो, टोटल असं फॅन्सीमध्ये ही 250 रुपयाला आपल्याला कॉटनमध्ये मिळणार आहे. ही 5.5 मीटरमध्ये येते, प्युअर कॉटन. हो, पदर वगैरे सगळं येणार. याच्यामध्ये भरपूर रेंज आहे, 300, 350, 400 पूर्ण रेंज उपलब्ध आहे आपल्या इथं. याच्यानंतर असं आता एक सिंधू पॅटर्न आहे, ही पण छान आहे. ही साडी फक्त आपल्याला 300 रुपये. याचा पण स्ट्रेड आहे, सिरियल चालू आहे त्याच्यामध्ये याचे हे आहे बघा. ही 300 रुपये आपल्याला सिंधू साडी, सिरियल फेमस आहे त्याच्यामध्ये, साडी पण फेमस झालेली आहे. ही 300 रुपये आपल्याला भेटणार आहे. तुमच्या सेलने जिल्ह्यात हलचल माजली. हो. काही ठिकाणी विरोध होताना पाहायला मिळतो, काय सांगाल पण? ना आपल्याला काय याचं हे नाही, आपण फक्त क्वालिटी गिरायकला स्वस्त द्यायची, बाकी आपल्याला याचे कोणाविषयी काही हे नाही, तक्रार नाही. तुमचं कोल्हापूरमध्ये कुठे दुकान आहे? आपलं गुरु नानक मार्केट गांधीनगर येते, होलसेल रिटेल दोन्ही पण आहे. असं तिथे फक्त लेडीजच आहेत काय जेंट्स? फक्त लेडीजच आहे. शूटिंग शर्टिंग, साडी, पॅन्ट शर्ट, बनारस वगैरे नऊवार सगळं मिळते आपल्या इथे. शूटिंग शर्ट? हो हो, शूटिंग शर्ट पुरुषांसाठी काय आहे शूटिंग शर्ट मध्ये उपलब्ध? इथं शियारामचं आपल्या इथं 700ला 2, 800ला 2, 1400ला 2 असं शियारामचं पॅकिंगचं ब्रँडेड ठेवलेलं आहे आपण. ज्याला प्रतिसाद आहे? हो हो, छान आहे. कलर काय? कलर त्याच्यात डिझाईन वगैरे भरपूर आहे. 12 कलरचा बॉक्स येते, आपल्याला देऊ शकतो आपण. लिननचा जमाना आहे सध्या. हो. या लिननचा सध्या काय इथे आउटलेट वगैरे आहे का? इथं तर आहे, पण तसे आपण इथं आणलेलं नाही. आपल्या शॉपला 100% मिळणार बघा व्हरायटी ती. आणि इथल्या कॉलेजच्या मुली वगैरे त्यांच्यासाठी कुर्ती आहे, त्यानंतर लेगीज आहे, वन पीस आहे, प्रांजल ड्रेस आहे, हे पण उपलब्ध केले आपण भरपूर रेंजमध्ये. मी तुमच्याकडे येतोय. आपल्यासोबत काही कस्टमर आहेत. मॅडम, तुम्ही खरेदीसाठी आलात, व्हरायटी उपलब्ध आहेत? व्हरायटी उपलब्ध आहेत? हो हो आहेत. काय काय आणि दर कसे आहेत त्याचे? मी आत्ताच आले हो, त्यामुळे एवढं माहिती नाही. पण दर स्वस्त वाटतायत का? हो. व्हरायटी मिळते इथे. अनेक कस्टमर आहेत, त्यांच्या मनामध्ये निश्चितच कुतूहल आहे. अनेक कस्टमर या ठिकाणी येत आहेत. हे सगळे ग्राहक आपल्याला पाहायला मिळतात कशा पद्धतीने. काही ग्राहकांशी आपण थेट जातोय. मॅडम, व्हरायटी आहे इथे तुम्ही पाहायला मिळतात? व्हरायटी पाहतो आता, बघतो आत्ता आलो. पण वेगवेगळ्या व्हरायटी आहेत का? हा आहेत, भरपूर आहेत. जरा पुढे या. दर कसे आहेत? काही ग्राहक जे खरेदी करून निघालेले आहेत त्यांच्याशी थेट जातोय. दर कसे आहेत? रिझनेबल आहे. रिजनेबल म्हणजे चांगले दर आहेत. चांगलं आहे. काय तुमच्याला खरेदी केली? मी पिलो घेतली 100 रुपीज वाली. फक्त 100? हा. ही जर इतर मार्केटला घ्यायला गेलं तर काय किंमत असते? तरी 200-250 असते. म्हणजे ऑनलाईन घ्यायला गेलो तर किंवा दुसऱ्या शॉपमध्ये तर 200-250 असते. क्वालिटी सेमच आहे. क्वालिटी सेम क्वालिटी. हो. म्हणजे जे तुम्ही आता सेल बघताय त्याला रेट चांगले आहेत का? हा, रेट चांगले. Reasonable rate. हो, रिझनेबल आहे. म्हणूनच आम्ही एवढ्या लगबगीने आलो ना. लेडीजचे वेगवेगळे प्रकार पाहायला मिळतात. काय काय बघितलं तुम्ही आणि काय वेगवेगळ्या पसंत पडले का? वेगवेगळ्या टाईपच्या साड्याच आहे आणि परत ड्रेसेस आहेत, टॉप्स आहे आणि बाकी सगळं छोटं मोठं. पिलो कव्हर्स, चटया आणि पायपुसणी वेगवेगळ्या टाईपची असं आहे. आणि ब्लँकेट्स आहेत शिवाय 1000ला 3 वगैरे अशा. जे तुम्ही मुंबई, पुणे, कोल्हापूर, बेळगाव मध्ये जे दर पाहायला मिळतात तसेच दर आहेत कमी इथे? हा, म्हणजे थोडेफार आहेत तसेच आहे. हो. समाधान आहे? हो हो. दराच्या बाबतीत अनेक जे ग्राहक आहेत, मनपसंत जे आहे खरेदी, सगळ्या साड्या ज्या आपण बघतोय कशा पद्धतीने वेगवेगळ्या व्हरायटीज आणि एक दालन कसं असावं, परिपूर्ण दालन आहे आणि ग्राहकांमध्ये समाधान आहे कारण त्याचे दर आहेत अत्यंत रिझनेबल दर पण पाहायला मिळतात. जे वेगवेगळ्या प्रकारच्या साड्या आहेत आणि या साड्यांबरोबर ज्या गृहोपयोगी वस्तू आहेत त्याचं पण दालन उपलब्ध आहे. तुम्हाला अनेक व्हरायटी, अनेक साड्यांचे प्रकार या ठिकाणी पाहायला मिळतील. त्यामुळे मोठा प्रतिसाद पण पाहायला मिळतोय. आपण प्रतिक्रिया घेतल्यात, त्यांना पण सगळं आवडलेलं आहे. 100% आम्ही आणि चांगली सेवा देण्याचा प्रयत्न करणार. गिरायकची जी मागणी आहे त्याप्रमाणे आपण माल तसा उपलब्ध करूया आणि हीच आमची इच्छा आहे. 22 ते तुमचं 5 सप्टेंबर. हो. परंतु चतुर्थ 19 तारखेपासून सुरू होते. डिमांड वाढली तर वाढेल का? बघूया पुढे जशी वेळ येईल त्याच्या हिशोबाने आपण ठरवूया.
तुम्ही मगाशी माझा प्रश्न होता की तुम्ही फक्त महिलांचे किंवा गृहोपयोगी वस्तू ठेवले, जेंट्ससाठी दालन तुम्ही लिनन असेल, लिननचे शर्ट पॅन्ट किंवा अन्य ट्राउझर कुर्ते हे उपलब्ध करून देण्याचा मानस आहे काय? मानस आहे, पण ह्या वर्षी तर होणार नाही, पुढच्या वर्षी नक्कीच करू आपण. कणकवलीनंतर तुम्ही आता सावंतवाडीमध्ये आलात, अजून काही ठिकाणी ओपन करण्याचा प्रयत्न आहे कुडाळमध्ये वगैरे? कुडाळमध्ये नाही, चालू आहे, पण आणि काय त्याचं कल्पना नाही एवढं. अजून याला जो प्रतिसाद पाहिजे तसा मिळतोय तुम्हाला? हो 100% आणि मिळणार, ऍड व्हायची आणि 100% मिळणार. काय आव्हान करणार लोकांना? काय नंबर तुमचा आहे आणि किती ते किती वेळ तुमचं चालू राहणार आहे? आमचं सकाळी 10 ते रात्री 9:30 पर्यंत चालू आहे आणि गिरायकांनी एकदा अवश्य भेट द्यावी आपल्या सेलला आणि रेट वगैरे बघावे. कॉटन गाऊन आहेत ते आपण 500 रुपयाला तुम्ही 3 ऑफर ठेवले. हा, क्वालिटी कशी आहे? एकदम बेस्ट प्युअर कॉटन आहे, क्वालिटी पण स्टँडर्ड आहे, एक नंबर क्वालिटी. आपलं नाव कसं? माझं गणेश शुक्रे. हे होते अरविंद साडी सेंटरचे मालक गणेश शुक्रे. सावंतवाडीमध्ये अरविंद साडी सेंटरच्या सेलला फार मोठा प्रतिसाद मिळायला पाहायला मिळतोय. निश्चितच ग्राहकाची जी आहे झुंबड उडालेली पाहायला मिळते, कारण अतिशय वाजवी दरामध्ये, अतिशय कमी किमतीमध्ये हा सेल उपलब्ध आहे आणि मोठ्या प्रमाणात ग्राहकांची पसंती या ठिकाणी पाहायला मिळते. 22 ऑगस्टला सुरू झालेला सेल आहे, 5 सप्टेंबर पर्यंत तो चालणार आहे. कोल्हापूरचे अरविंद साडी सेंटर जे आहे त्यांचं आउटलेट या ठिकाणी आहे आणि त्यांनी आवाहन केलेलं आहे की जास्तीत जास्त लोकांनी या सेलचा लाभ घ्या. निश्चितच तुम्हाला मनपसंत खरेदी करायची असेल आणि ती पण कमी दरामध्ये, लेडीज असतील, जेंट्स असतील, साड्या असेल, पुरुषांसाठी कपडे असतील, याशिवाय घरगुती अनेक जे साहित्य आहे, तर तुम्हाला सावंतवाडीच्या ह्या वैश्य भवनमध्ये यावंच लागेल आणि मनमुराद खरेदीचा आनंद लुटावा लागेल, कारण निश्चितच या ठिकाणी तुमची बचत होणार आहे. मी इथेच थांबतोय. तुम्ही बघत राहा कोकण 7 लाईव्ह. धन्यवाद. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. उज्ज्वल भवितव्य आपल्या मुलामुलींचं सर्वाधिक योगदान नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूलचं. होय, आदर्श एज्युकेशन सोसायटीचं नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूल नडगिवे. उच्च शिक्षित, अनुभवी स्टाफ, 10वीचा 100% रिझल्ट, डिजिटल शिक्षण प्रणाली, सुसज्ज लायब्ररी आणि लॅबोरेटरी, स्पर्धा परीक्षा, मार्गदर्शन, कला, क्रीडा, सांस्कृतिक क्षेत्रासाठी प्रोत्साहन आणि व्यक्तिमत्व विकास यासह अनेक सुविधा. प्री प्रायमरी ते 10वी आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा. देवगड शहरातील पाणी प्रश्नाबाबत आनंदवाडीतील महिला आक्रमक झाल्या आहेत. देवगड जामसंडे शहराला एप्रिल व मे महिन्यामध्ये पाणी टंचाईचा मोठा सामना करावा लागतो. मात्र पावसाळ्यात देखील नागरिकांना पाणी टंचाईला सामोरं जावं लागत असल्याचं त्यांचं म्हणणं आहे. पाहूयात. पाणी आम्हाला 2 दिवस आड करून तरी यायलाच पाहिजे. पाण्यासाठी किती हाल होतात. आम्ही घरात किती कुटुंबातली माणसं होतात, काय करायचं पाणी नाही सोडलं तर. आणि यांचं पाण्याचं काही टायमिंग नसतं, काय नाही, कळवण्यात पण येत नाही आम्हाला. कधीतरी मेसेज असतो, रात्रीचा पण असतो, काय करायचं आम्ही पाण्यासाठी. हो, मेसेज 11 साडे मेसेज टाकतात पाणी येणार नाही. पाण्याचं काय नक्की हेच नसतं, टाइम टेबल पण नाही. काय करणार पाण्यासाठी, कंटाळलो आम्ही सगळं. पाण्याचा पाऊस पण गेला आणि भरपूर पाऊस पण लागून पाणी नाही नेहमी कारण हे बरं नाहीये. टाकी लाईट नाही, हे नाही, रोजचं कारण हे आहे त्यांचं. गेल्या मे महिन्यात पाण्याचा स्रोत आटल्यामुळे महिन्यातून 3 वेळा ते 4 वेळा पाणी फक्त येत होतं. पण त्यावेळी आम्ही ती परिस्थिती जाणून घेतली, कारण मुळात पाणीच नव्हतं. त्यामुळे प्रशासन आम्हाला पाणी देऊ शकत नव्हतं आणि तरीही आम्ही लोकांनी बिलं भरलेली होती. आता भरमसाठ पाऊस पडून पाणी अक्षरशः वाहून जाते, तरी पण आम्हा लोकांना पाणी नाही. या आनंदवाडीत महिन्यातून 3 वेळा ते 4 वेळा परत पाण्याची व्यवस्था सुरू झाली. म्हणून आम्ही त्या दिवशी प्रशासनाला भेटायला गेलो. त्यावेळी त्यांना स्पष्ट आम्ही शब्दात सांगितलं की ह्यानंतर जर पाणी आम्हाला जर वेळेवर आलं नाही, किमान आमची अपेक्षा अशी आहे की किमान 2 दिवस आड करून 3ऱ्या दिवशी तरी पाणी मिळावं. आतापर्यंत कसं पूर्वी 1 दिवस आड करून पाणी होतं. किमान 2 दिवसांत समजा तुमच्या काय अडचणी असतील तर 2 दिवसानंतर 3ऱ्या दिवशी तरी पाणी मिळावं. पण हे बघितलं तर ह्या प्रशासनाचे जे सत्ताधारी आहेत त्यांना मुळात
कर्मचारीच ऐकत नाहीत असं दिसतंय. कारण ते कर्मचाऱ्यांची भाषा संपूर्णपणे उद्धट आहे. कर्मचारी सांगतात आता कालचं पाणी आलं, पाणी आल्यानंतर ते सांगतात आजचे दिवस फक्त पाणी 15 मिनटं जास्त सोडलं आणि ते पण कमी दाबाने होतं. पाण्याची धड 3 ते 4 ड्रम पण भरले नाही. एवढं असताना ते परत आमच्या महिलांना सांगतात की आजच्या दिवसच आहे पाणी, यानंतर जसं वेळानुसार येत ना तसं पाणी सोडणार असतं. 1 तासाच्या वरती नाही. त्यामुळे आम्ही असं ठरवलंय, यानंतर जर परत यांनी हे असं चालू ठेवलं की संपूर्ण प्रशासन आहे त्या प्रशासनालाच घेराव करणार. नगराध्यक्षाबाई आपण पक्षप्रवेशाच्या बेतात होत्या, त्यांना आमचं काय देणं घेणं पडलं नाही. परत पाणीपुरवठा सभापती हे पर्यटनाच्या माध्यमातून पर्यटन करायला गेले होते. त्यांना इकडच्या लोकांचं देणं घेणं आहे. फक्त इलेक्शन आलं की पैसे द्यायचे, निवडून यायचं एवढं त्यांना होतं. आणि फोन केला की कार्यकर्त्यांना सांगतात की गावाने या अशा व्यक्तीचा फोन आलेला आहे, त्यांना जाऊन विचारा. त्या पद्धतीत विचारलं. ह्यानंतर जर कोण व्यक्ती आमच्या गावातील महिलांनी फोन केल्यानंतर विचारायला जर आला तर त्याला काय द्यायचं प्रसाद तो आम्ही देऊ मग. कारण त्यांनी समजून जावं. कारण कसं तुम्ही ज्यावेळी नगरसेवक पदासाठी उभं राहतात त्यावेळी तुम्ही व्यक्तिगत राहत नाही, एक कोणा एकाचे संपूर्ण नगराचे राहतात. त्यामुळे त्यांनी त्यांची अडचण जाणून घेतली पाहिजे. अडचण जर जाणून नाही घेतली तर मग तुम्ही त्या पदाला लायक नाही असा उद्देश आहे. त्याच्यामुळे त्यांनी स्वतः आधी आपण पदाला योग्य न्याय देतो की नाही हे आधी विचार करावा. कारण ज्यावेळी तुम्ही एखाद्या कार्यकर्त्याला दुसऱ्याच्या घरी पाठवता कशाला विचारलंच नाही, त्यावेळी तुमची लायकी समजते. त्याच्यामुळे यानंतर त्यांनी असे व्यवहार कधी करू नये. कारण ह्या आनंदवाडीत असे भले आले आणि भले गेले. त्याच्यामुळे आम्ही तो विषय महिलांकडे सगळा सोपवलेला आहे. महिलांनी आमच्यासमोर हा विषय ठेवल्यानंतर आम्ही महिलांना सपोर्ट म्हणून गेलो. याच्यात राजकारण काय नाही, पण त्यांना प्रत्येक गोष्टीत राजकारण दिसते, त्याला आम्ही काय करणार. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. सिंधुदुर्गात प्रथमच बायपास शस्त्रक्रिया, हृदयरोग निदान आणि उपचार एकाच ठिकाणी. बायपास शस्त्रक्रिया, एंजिओग्राफी, एंजिओप्लास्टी, हृदयाची सोनोग्राफी, ट्रेडमिल चाचणी, हृदयविकार तपासणी अशा अत्याधुनिक सुविधा. MJPJAY योजनेअंतर्गत बायपास आणि एंजिओप्लास्टी अगदी मोफत. आवश्यक कागदपत्रे, ओळखपत्र, मतदान कार्ड, आधार कार्ड, रेशन कार्ड, बँक पासबुक, मोबाईल नंबर. कॅशलेस सेवा उपलब्ध. सुपर स्पेशालिटी लाईफ टाइम हॉस्पिटल, पडवे, कसाल मालवण मार्गालगत, तालुका कुडाळ, जिल्हा सिंधुदुर्ग. दत्ता सामंत आज नक्की कुठच्या भूमिकेत आहेत, त्यांची स्पर्धा कोणाशी आहे? एकीकडे सांगायचं निलेश राणे हे या मतदारसंघाचे उमेदवार आहेत आणि मागाहून त्यांच्या विरोधात कारस्थाने करायची, बदनामी करायची हा कुटील डाव दत्ता सामंत यांचा असल्याचा आरोप शिवसेना ठाकरे गटाचे तालुका प्रमुख हरी खोबरेकर यांनी केला आहे. पाहूयात. भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते दत्ताजी सामंत यांनी काही विधानं केली होती की आमदार वैभव नाईकांच्या अनेक ठिकाणी घागरीला काय फुटली आहे, त्याला वाहून जात आहे, अशा पद्धतीची विधानं करून या ठिकाणी जिल्ह्यातील किंवा तालुक्यातील या ठिकाणी काही मंडळींचं लक्ष वेधण्याचं काम या ठिकाणी ते करतायत. खरं तर निवडणुका आल्यानंतर या ठिकाणी यांची पोपटपंची या ठिकाणी निश्चितपणे चालू असते. काल त्यांनी म्हटलं की या ठिकाणी अनेक कार्यकर्ते यांना आम्ही भेटतोय, आम्ही त्यांना आपल्या पक्षात प्रवेश घेऊ. खरं तर मला वाटतं की यांच्या पक्षातील कार्यकर्ते हे सक्षम नाही आहेत आणि त्याचमुळे इतर पक्षातील सरपंच असतील, तिथले कार्यकर्ते असतील, यांचे 4-4 वेळा पायऱ्या झिजवाव्या लागतात. हे यांचं सत्ताधारी पक्षाचं अपयश आहे. अक्षरशः आमच्या सरपंच असतील, अन्य काही असतील जे निष्ठावंत आहे, परंतु आम्ही तुमच्याकडे येतो, तुम्ही आमच्यासोबत या. एकीकडे भारतीय जनता पार्टी महासागर आहे म्हणायचं आणि या महासागरामध्ये यांना कमीपणाच वाटतोय की या ठिकाणी त्यांची कार्यकर्ते सक्षम नाही आहेत.
या ठिकाणी त्यांच्या कार्यकर्त्यांना तेवढी ताकद नाही आहे, असं त्यांनी वारंवार दिसून येत आहे. त्यामुळे अशा पद्धतीची विधानं या ठिकाणी निश्चितपणे ते करतायत. परंतु शिवसैनिक हा कट्टर शिवसैनिक आहे. कालसुद्धा जे सरपंच निवडून आलेत, जे काही पदाधिकारी आहेत, ते या ठिकाणी निश्चितपणे उद्धवजींच्या विश्वासावर या ठिकाणी निवडून आलेले सरपंच आहेत. कालसुद्धा बैठकीच्या प्रसंगी त्या ठिकाणी सर्व सरपंच या ठिकाणी उपस्थित होते आणि त्यांनी निर्धार केला आहे की जोपर्यंत उद्धवजींना पुन्हा मुख्यमंत्री करत नाही, या ठिकाणी शिवसेनेचा भगवा जोपर्यंत पुनश्च एकदा विधानसभेवर फडकवत नाही, तोपर्यंत आम्ही स्वस्थ बसणार नाही. आमदार साहेबांनी अनेक आश्वासनं दिली, आपल्या सत्तेच्या काळामध्ये असतील, अजूनही आपल्या स्वतःच्या फंडातून असतील. ती प्रत्येक आश्वासनं मात्र आमदार साहेबांनी पूर्ण केली. परंतु आता मात्र गावोगावी जायचं, देवळांचं राजकारण करायचं, कुठच्या कार्यकर्त्याचे कर्ज, बँकेत कर्ज असेल तर त्याला ते कर्ज तुझं करू देणार नाही, या ठिकाणी अडकवणार, अशा पद्धतीची विधानं करायची आणि त्यांना कुठेतरी अडचणीत आणण्याचं काम करायचं. जिल्हा बँकेच्या माध्यमातून तुमचं एखादं लोन पास करून देतो म्हणून सांगायचं आणि अशा पद्धतीचा खटाटोप या ठिकाणी निश्चितपणे चालू आहे. परंतु तरी पण शिवसैनिक कट्टरपणे, ठामपणे त्याच ठिकाणी उभा आहे. आज आम्हाला आशा होती की या ठिकाणी अनेक योजना तुम्ही करा, लोकांना त्या मिळू देत, परंतु आज वाढलेला गॅस दर कमी करणार का? आज वाढलेलं इंधन या ठिकाणी कमी करणार का? आज वाढलेल्या शेतकऱ्यांच्या खताच्या किमती कमी करणार का? त्या लावा ना सवलती 50% उलट आम्हाला आनंद होईल, या जनतेला आनंद होईल की भारतीय जनता पार्टीने गॅस दरामध्ये, पेट्रोल दरामध्ये, वीज दरामध्ये 50% कपात केली. आणि खरं तर आम्ही सुद्धा त्यांचं अभिनंदन करू. 50% कपात या ठिकाणी होते तर एक या देशाचे नागरिक म्हणून एखादा पक्ष एखादी चांगली भूमिका घेत असेल तर त्याचं निश्चितपणे आमच्याकडून अभिनंदनच होईल. परंतु या ठिकाणी सांगायचं की 10-12 कार्यकर्ते या ठिकाणी आम्ही फोडणार आहोत, आमदार साहेबांच्या मडकीला होल पडलेले आहेत, त्यातून काही जण वाहून जातील, तर या दत्ता सामंत यावेळी जिल्ह्याचे पदाधिकारी होते. 2014ची निवडणूक असेल, 2019ची निवडणूक असेल, या सर्व निवडणुकांमध्ये आमच्या सर्व शिवसैनिकांनी या दत्ता सामंतांच्या मनातील भ्रमाची हंडी या ठिकाणी शिवसेनेचा गुलाल उधळून आपल्या अंगावर भगवा गुलाल उडवून घेतला. हे या शिवसैनिकांचं यश आहे. त्यावेळी सुद्धा तुम्ही सत्तेत होता, त्यावेळी सुद्धा तुम्ही या जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष म्हणून काम करत होता, त्यावेळी तुम्ही काही करू शकला नाही. आणि येणाऱ्या 2024च्या निवडणुकीमध्ये सुद्धा या ठिकाणी हा भगवा गुलाल हे शिवसैनिक उडवतील. कोणताही एखादा पदाधिकारी इकडे तिकडे गेला म्हणून काही फरक पडत नाही. मगाशीच आमच्या भाभी जोगींनी म्हटल्याप्रमाणे ही शिवसेना आहे, या ठिकाणी घागर घडवण्याचं काम होतं आणि त्या घागरीचा घडा कशा पद्धतीने वापरायचा, त्या घागर घडल्यानंतर त्या मडक्याला कोणता आकार द्यायचा, हे काम या ठिकाणी शिवसैनिक शिवसेनेच्या माध्यमातून या ठिकाणी करण्यात येतं. कालसुद्धा उद्धवजींनी सांगितलं आहे की या ठिकाणी जे जातील त्यांनी खुशाल जा, माझ्यासोबत एकटा शिवसैनिक जरी असेल तो कट्टर शिवसैनिक या ठिकाणी माझ्यासोबत असला पाहिजे. त्यामुळे 10 आणि 12 हे आकडे तुम्हाला शुभलाभ आहे. तुम्ही या ठिकाणी 10व 12व घालावं. ज्या दिवशी तुम्ही 10व 12व घालाल त्या दिवशी तुमचं 13व घातल्याशिवाय आम्ही शिवसैनिक या ठिकाणी गप्प बसणार नाही, हा आमचा इशारा आहे. मग ते दत्ता सामंत असतील किंवा अन्य कुणीही नेते असतील. खरं तर दत्ता सामंत यांची जी रोजीरोटी आहे ती आमदारांनी आणलेल्या पैशांच्या जीवावरच चालली होती. आज मुख्यमंत्री सडकचे रस्ते असतील, अनेक विकास कामं असतील, त्या नगरपालिकेमध्ये आणलेली विकास कामं असतील, याचे ठेकेदार कोण आहेत, म्हणजे यांची रोजीरोटी कोणाच्या जीवावर चालली होती हे विसरून चालणार नाही. दत्ता सामंत यांनी अनेक विधानं करावीत. आज नक्की ते कोणत्या भूमिकेत आहेत, या ठिकाणी कोणाशी स्पर्धा करतायत. एकीकडे सांगायचं
माजी खासदार निलेश राणे या मतदारसंघाचे उमेदवार आहे आणि दुसरीकडे मागाहून कारस्थानं करायची, त्यांच्याबाबत बदनामी करायची असा कुटील डाव या ठिकाणी दत्ता सामंत यांचा चालू आहे. त्यामुळे आमदार खासदारांची चिंता तुम्ही सोडून द्या, त्यांची घागर ही भरलेलीच राहणार आहे. परंतु तुमच्या भ्रमाचा भोपळा मात्र शिवसैनिक या तुमच्या भ्रमाची हंडी सर्व शिवसैनिक फोडून त्याचा गुलाल मात्र या ठिकाणी प्रत्येक शिवसैनिक आपल्या अंगावर उडवून. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. हेडलाईनचे प्रायोजक आहेत टायझर. नाव एक्सपिरियन्स sheer softness of Tiger Super Soft Shirts. मुंबई गोवा महामार्गाची मंत्री रवींद्र चव्हाण यांनी केली पाहणी. निलेश राणेंच्या विरोधात दत्ता सामंतांचा कुटील डाव, हरी खोबरेकर यांचं टीकास्त्र आणि भर पावसात पाणी टंचाई. हेडलाईनचे प्रायोजक आहेत टायझर. नाव एक्सपिरियन्स sheer softness of Tiger Super Soft Shirts. बातमीपत्रात वेळ झाली ते थांबण्याची. पाहत राहा बदलत्या कोकणचा बुलंद आवाज. कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह. धन्यवाद.